जय महाराष्ट्र मित्रांनो, लेटेस्ट गव्हर्नमेंट जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलोय. तुम्ही ते वाचू शकतात. टोटल इथे 9144 जागांसाठी बंपर मेगा भरती होते. 18 ते 36 तुमचं वय आहे, तुम्ही अप्लाय करू शकताय. आणि महत्वाचं म्हणजे अप्लाय करणं सुद्धा सुरू झालंय आजपासून, म्हणजे 9/3/2024 पासून अप्लाय करणं सुरू झालंय. 8/4 म्हणजे 8/1/2024 पर्यंत आपण अप्लाय करू शकतोय. टेक्निशियन लेवलच्या या पोस्ट असणार आहे आणि भरपूर साऱ्या पोस्ट आहे. जर आपण बघायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 1300+ इथे पोस्ट असणार आहेत. सगळी माहिती अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला समजून सांगतोय, व्हिडिओ पूर्ण बघा. आयकॉनिक मराठी चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, मिनिस्ट्री ऑफ रेल्वेज यांच्यातर्फे भरती निघालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे सध्या रेल्वे खूप फोकसमध्ये आहे. आर्थिक बजेट तुम्ही बघा, नवीन नवीन मेट्रो येत आहे, रेल्वेचे शेअर्स बघा, खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे एक चांगली संधी आहे रेल्वेमध्ये जॉब करण्याची. टेक्निशियन लेवलचे या पोस्ट असणारे बघा, टेक्निशियनचं काम काय असतं या फोटोमध्ये तुम्हाला दिसून जाईल. अशा प्रकारचं तुमचं इथे काम असणार आहे. ओके, आता ही जी नोटिफिकेशन आलेली आहे, फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. ग्रेड 1 आणि ग्रेड 3 यासाठी ही भरती होते आहे. 20,000 पासून 29,000 रुपयांपर्यंत तुमची इथे सॅलरी असते, झोन वाईज इथे बघा दिलेलं आहे. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर मेडिकल टेस्ट कशी होणार आहे, काय होणार आहे, त्याच्याबद्दल पण इथे डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोण इथे अप्लाय करू शकताय. तर सगळ्यात पहिली इलिजिबिलिटी क्रायटेरिया अशी आहे की आपण भारताचे नागरिक पाहिजेल. ओके, त्यानंतर आपलं जे वय आहे ते 18 ते 36 पाहिजेल पहिल्या पोस्टसाठी, म्हणजे टेक्निशियन ग्रेड ए सिग्नलसाठी. आणि टेक्निशियन ग्रेड 3 साठी तुम्ही अप्लाय करताय 18 ते 30 दिलेलं आहे. आणि जर तुम्ही ते बघितलं तर वयामध्ये सुद्धा रिलॅक्सेशन दिलं आहे, म्हणजे जर का तुम्ही SC ST मधून येतात तर किती, 5 वर्षाची सूट आहे. OBC मधून येतात तर 3 वर्षाची सूट आहे. आणि एक्स सर्व्हिसमॅन वगैरे तुम्ही आहात तर तुमच्यासाठी पण इथे वयामध्ये सूट दिलेली आहे. त्यानंतर टेक्निशियन ग्रेड 3 साठी जरी बघायला गेलं तर त्यासाठी पण इथे वयामध्ये सूट दिलेली आहे. आता जर तुम्ही इथे अप्लाय करताय तर यांनी एक्झामिनेशन फी ठेवलेली आहे फॉर ऑल कॅन्डिडेट. इथे 500 रुपये फी आहे. आणि तुम्ही जर SC ST एक्स सर्व्हिसमॅन फिमेल तुम्ही आहात, ट्रान्सजेंडर तुम्ही आहात, तर तुमच्यासाठी इथे 250 रुपये फी फक्त आहे, जी की एक चांगली गोष्ट आहे. मोड ऑफ पेमेंट इथे दिलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही CBT पर्यंत जातात बघा, दोज हु आर अटेंडिंग CBT, तुम्ही जर CBT अटेंड करताय तर तुमची जी एक्झामिनेशन फी आहे ती तुम्हाला रिफंड केली जाणार आहे. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही फॉर्म भरणार आहात तेव्हा बँकेचे डिटेल्स, अकाउंट होल्डर वगैरे हे सगळं तुम्हाला प्रॉपर इथे टाकायचं आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरती प्रक्रिया काय आहे, कशाप्रकारे सिलेक्शन होणार आहे. तर बघा इथे डिटेलमध्ये यांनी सांगितलं आहे, सगळ्यात आधी कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे हे पहिलं, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे दुसरं, आणि तिसरं म्हणजे मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे, आणि त्यानंतर तुमचं इथे सिलेक्शन होणार आहे. ओके, आता CBT कशी असणार आहे, म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट कशी असणार आहे, त्याच्याबद्दल पण इथे डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. मग कुठले सब्जेक्ट असणार आहे, 100 प्रश्न 100 मार्कांसाठी असणार आहे ग्रेड 1 साठी, आणि ग्रेड 3 साठी जरी तुम्ही बघायला गेले तरी 100 प्रश्न 100 मार्कांसाठी असणार आहे. ओके, त्यानंतर दुसरी जी स्टेज आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. त्यामुळे जे इलिजिबल आहेत त्यांनी नक्की अप्लाय करा. आता अप्लाय कसं करायचं तर याबद्दल पण माहिती दिली आहे. ही यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, जसं की तुम्ही बघू शकता अहमदाबाद, अजमेर, त्यानंतर इथे बघा मुंबई पण आहे, म्हणजेच तुम्ही याच्यावर क्लिक करू शकता. त्या वेबसाईटचे लिंक्स आहे आणि त्यावरून तुम्ही इथे अप्लायसुद्धा करू शकणार. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, PDFची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे कोण अप्लाय करू शकताय, इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय. तर बघा इथे शैक्षणिक पात्रता दिली आहे, टेक्निकल ग्रेड ए सिग्नल यासाठी जर तुम्ही अप्लाय करताय तर बघा बॅचलर ऑफ सायन्स, म्हणजे बॅचलर ऑफ सायन्स तुमचं झालं आहे इन फिजिक्स, इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर सायन्स, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, इन्फॉर्मेशन फ्रॉम रिकॉग्नाइज्ड युनिव्हर्सिटी, ऑर BSc इन अ कॉम्बिनेशन ऑफ एनी सब स्ट्रीम ऑफ बेसिक स्ट्रीम ऑफ फिजिक्स, इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर सायन्स, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, इन्स्ट्रुमेंटेशन तुम्ही अप्लाय करू शकताय. हे जर तुमचं झालं आहे, म्हणजे सायन्समधून ग्रॅज्युएशन झालं आहे किंवा तुमचं BSc झालं आहे तर तुम्ही करू शकताय. किंवा 3 वर्षाचा डिप्लोमा तुम्ही केला आहे इंजिनिअरिंगमध्ये तरी तुम्ही इथे करू शकणार. और डिग्री झाली आहे तुमची इंजिनिअरिंगमधून
तरी तुम्ही करू शकतात. म्हणजे ही जी पहिली जी पोस्ट आहे ग्रेड वन, यासाठी भरपूर जण अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर ही जी पोस्ट टू आहे जी की ग्रेड थ्रीची आहे, म्हणजे ते बघा कार्पेंटर वगैरे झालं, डिझेल झालं, म्हणजे तुमचं जर आय टी आय झालं आहे, इलेक्ट्रॉनिक्स, फिटर, वेल्डर, यासाठी या सगळ्या वॅकन्सीज आहे. आणि कोणासाठी किती वॅकन्सी आहे ठिकाणानुसार तुम्ही बघितलं तर मग अहमदाबादसाठी किती आहे तुम्ही बघू शकता, 761 आहे. असं खाली स्क्रोल करत तुम्हाला जायचं आहे. आणि मुंबईसाठी आपण बघायला गेलं तर बघा मुंबईसाठी पण इथे भरपूर साऱ्या जागा आहेत. टोटल आपण मुंबईसाठी जागा बघायला गेलं तर 1284 जागा मुंबईसाठी आहे. त्यामुळे जर तुम्हाला महाराष्ट्रातच जॉब पाहिजे आहे तर मुंबईसाठी तुम्ही अप्लाय करू शकताय. फक्त एकदा तुम्हाला कास्टनुसार बघून घ्यायचं आहे आणि तुमचं जी स्ट्रीम झालेली आहे जिथे तुम्ही शिक्षण घेतलं आहे, म्हणजे डिझेल झालं आहे, कार्पेंटर झालं आहे, इलेक्ट्रिकल झालं आहे, इलेक्ट्रॉनिक झालं आहे, मग त्यानुसार किती जागा आहे हे पण बघून घ्या तरच मुंबईसाठी अप्लाय करा. पण तुम्हाला जर वाटतं यार इथे तर जागा कमी आहे माझ्या ट्रेडसाठी, मग तुम्ही काय करू शकताय, दुसऱ्या ठिकाणी अप्लाय करू शकताय. जसं मलाड झालं किंवा मग अहमदाबाद झालं, कोलकाता झालं, या ठिकाणी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकताय. जॉब चांगला आहे, चांगलं अपडेट आहे, भरपूर साऱ्या जागा आहे. त्यामुळे जे इलिजिबल आहे नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करा. अनेक जण जॉबच्या प्रयत्नात आहे तर नक्की ही माहिती त्यांच्यासाठी हेल्पफुल असू शकते. आणि अशाच अपॉर्च्युनिटीज माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.